हरे कृष्णा. प्रप्रथम जावनो आम मी गेले गुरु महाराजांगले चरण अरविंदाक उडगास काणू तंगले आशीर्वाद मागून घेतस. तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य जावन शिले एसी भक्ती वेदांत श्रील प्रभुपाद हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनो तंगले आशीर्वाद मागून घेतस. आणि अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन शिले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरण अरविंदाक सहस्र सहस्र नमस्कार कोरनो. आजी मानव जीवनाचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल ते सत्संग आमका भगवद्गीतेचे 13 अध्याय मुखांतर मेळतस. आजी आम्ही 13 अध्यायाचे येदे भाग पैर पळेलेलस तज्जे वरलेल भाग आजी मुक्सूया. पैरी आम्ही 13 अध्यायाचे सुरवेरचे 10 श्लोक पळेले. अपास येदेच एक ते तुकोन मागशी वचन अपास एक धावने व्यामी अंगा 13 अध्यायांतू अर्जुनो प्रश्न घालतस प्रश्न घालतस. प्रकृती मला कसले, पुरुष मला कोण, क्षेत्रज्ञ मला कोण, क्षेत्र मला कसले, ज्ञान मला कसले आणि ज्ञान अर्जन कोरनो कोळचे वस्तू म्हणरे ज्ञेय ज्ञेय वस्तू कसले म्हणून अशी प्रश्न निमगयता. तंतू देव सुरवे तिन्हीचे आणि चारीचे प्रश्न क्षेत्र मला कसले, क्षेत्रज्ञ मला कसले म्हणून ताका उत्तर दिता. हे शरीर मला क्षेत्र अर्जुना आणि ते मन करून घेतलो ताका क्षेत्रज्ञ म्हणतात. क्षेत्रज्ञ एकलो नाही, 2 जण संती. एकलो आत्मो आणि एकलो परमात्मो, सोल अँड सुपर सोल दोन्ही क्षेत्रज्ञ संती. मगिरी देव अंगा ज्ञान ते 8 श्लोकात कोण 12 श्लोकात सांगतस. तेवे आम्ही पळयला ते 20 स्टेप अंतू एक आम्ही सुमार मस्त काणी पर सांगून मस्त महात्मा महापुरुषाले पर काणी सांगून आमका उडगा सेवची तशी आम्ही मना करून घेतला. ते आता आम्ही एक मना करून घेऊ का कसं म्हणल्यारी 8चे तुकोन 12 ते 20 ज्ञान सांगत ना देव. ज्ञानाचे मॅट ते तंतू 2 मुख्य जावन आशिले मॅटस स्टेप कसं ते एक आचार्योपासनम. आचार्योपासना म्हणल्यारी आचार्यान सांगिलवरी आम्ही उपासन करचे. आमगेले आध्यात्मिक गुरु कोणी जेवत दीक्षा गुरु की शिक्षा गुरु की कोणी जेवो त्यांनी सांगिल तशी आम्ही आमगेले जीवन शैली मुखार सोचे. अनेक मयीचानन्य योगेन भक्तीर अव्यभिचारिणी म्हणल्यारी कृष्णान सांगचंगा मेगेल वैर अनन्य जावन कोण भक्ती करता अव्यभिचारेण. अव्यभिचारी म्हणल्यारी एक दिसो अनेक कंचकी एक देवते उपासन केले, 4 दिस विंगड कंचकी देवी उपासन केले, मागीर कृष्ण अष्टमी मात्र केले घडद, मागीर 1 वर्ष उडगा सुना अनेक अष्टमीक ताका उडगास काढले. तशी नाही अनन्य तो मात्र विंगड कोणेले उपासन सोणो विंगड कोणाले गुर्तु ताय ना म्हणून सांगते नमुने अनन्य जावका. तशी नमुने तागेले अव्यभिचारेण कशी एक बायलेक बम्मण मात्र विंगड कोणाले गोत्तू ना. अव्यभिचारेण ती प्रीती करता तिगेल बमनाक प्रेम करता भक्ती करता तिगेल बमनाल मात्र सेवी करता. तशी कृष्ण मात्र आमगेल जीवनांत विंगड कोणी गतीना म्हणल्यारी आम्ही आमगेल जीवन उद्देश परिपूर्ण करूक आमगेल पातेय पातेय म्हणल्यारी ते वस्तू ना जाल्यारी आमगेले जीवन उद्देश सफल करू जाय ना म्हणल्यार. उदाहरणेक आता एक आम्ही अंग तकोन वृंदावन वता म्हणलेक्या त्यांना कसं नतील साधीना ड्रेस खंयच्या विसरला री
साध्यस ते पावचक दुड्डू कैद बरं ना म्हणजलारी साध्यस ते पावचे कशी पुणी कोणाले निमगोनु कशी पुणी ते पाव्यत टिकेट ना जल्लरी साध्यस्वे ना तशी ते कंचे वस्तू नत्तील तई वच्चे पावचे साधिना त्या उद्देश परिपूर्ण करू साधिना तक्क म्हणजे पातेय म्हणून तशी कृष्ण मात्र म्हाका गती विंगड कोणी अन्य कोणी ना म्हणलेले ते एक बुद्धी मनात बैसून जल्लिवे थंय आमगेले 99% काम जाल्ले मागीर आमकां खाली कृष्णाले कृपे ते खंडीत तो दिता ते देखून हे 20 स्टेपांतू मोस्ट इम्पॉर्टंट ಏನತ್ತಿಲೆ विंगड कसं असले रे अमानित्वम अदंबित्वम अहिंसा शांती आर्जव कसले विंगड 8 स्टेप आमगेले जीवन अंतू असं म्हणजलरी त्या प्रयोजना आचार्योपासनम आणि मयीचानन्य योगेन भक्ती अव्यभिचारिणी भक्ती जाव का कृष्णावेरी आणि आचार्यान सांगेलवरी आम्ही आमगेले जीवन शैली मुखार सुका हे दोन्ही व्हेरी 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 इम्पॉर्टंट आता आणि 13 श्लोकातून देव कसं सांगता म्हणून आज तुकून आम्ही पळया 13 श्लोकांतू देव सांगता पळय अर्जुना हांव तुका आणि सांगू वच्चे कसं म्हणल्यारी ते ज्ञेय वस्तू ते मना करून घेव का तू आता हांव सांगू वच्चे ते म्हणल्यारी ते मना करून घेवन तुका अमृत टेस्ट केलेलवरी अनुभव जाता अमृत ते इथे म्हळ्यारी ते ब्रह्म ब्रह्म म्हळ्यारी आम्हीच इथे आम्ही दवाल अंश जाऊन जाले देखून आमकां ते ब्रह्म म्हणतात ते तू मना करून घेव का आम्ही ते जीवात्म विंगडची शरीर विंगड जीवात्म विंगड म्हणून आम्ही मना करून घेतलोय तज्जे काही ओढ अमृत तज्जे काही ओढ आस्वादन कसले ना म्हणून देवांग सांगतस इथे म्हळ्यारी ते अनादि अनादि म्हळ्यार ताका आदि ना एक दीस ते फुटविलेले नाही एक दीस कचकी वेळार ते सृष्टी जालेले नाही देवाला आम्ही अंश ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन म्हणून 15 अध्यायान सांगला ते प्रकार देव कशी अनादि की देवान जातनच जागेले अंशो आम्ही जालेले देखून आम्ही अनादि आणि मतपरम म्हळ्यारी आम्ही अनादि आणि मतपरम म्हळ्यारी दवाले सबऑर्डिनेट देवूची होड आमगेले काही म्हणून कोण मना करून घेत की आणि असद उच्यते ये जीवात्मो आम्ही मना करून घेव का जाल्यार पण आम्ही म्हळ्यार कोण म्हणून ते कार्य आणि कारणाक अतीत जावन आशिल्ले कंचे कार्य जावचे काही ते जबाबदार ना आणि कंचे काही कारणय तो नाही हेच आम्ही 5 अध्यायांतू आम्ही शिकिलस नादत्ते कस्यचित पापम न चैव सुकृतम विभो म्हणून सांगून आम्ही शिकिलस म्हणजे कंचे काही कारण आम्ही नाही ते जीवात्मने म्हणून 5 अध्यायांतू आम्ही शिकिलस आता ज्ञेय वस्तू कसं म्हणून कळले ज्ञान कसं सकड म्हणून कळले क्षेत्र कसं म्हणून कळले क्षेत्रज्ञ की कोण म्हणून कळले कितले क्षेत्रज्ञ असं म्हणून कळले कितली झालं तर 4 प्रश्नेक उत्तर पावले आम्ही आता क्षेत्रज्ञान तो 2 असं म्हणून सांगला ना 2 व्हरायटीज तंतू एक आम्ही इंडिव्हिज्युअल सोल आणि एक सुपर सोल ते इंडिव्हिज्युअल सोलाची डेफिनेशन आता कसं आहे म्हणल्यार भगवद्गीतेंतू 13.13 हे इंडिव्हिज्युअल सोलाचे डेफिनेशन आता 14th श्लोकात 18th श्लोकात देवू 2 नमुन्याचे क्षेत्रज्ञ असं म्हणला नव्हे एक इंडिव्हिज्युअल सोलाचे डेफिनेशन झालं तर आता सुपर सोलाचे विवरण दित देव कसं सकडते ताजे विवरण कसे असते सुपर सोल परमात्म कसे
सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरो मुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. तका पुराकडने हातच काही, पुराकडने पायच काही, सर्वत्र तो, सर्वत्र म्हणल्यारी ऑल परवेडिंग. सर्वतो अक्षी, अक्षी म्हणल्यारी दोळ, पूरा कडने दोळ असते तका. सर्वतो शिशिरोमुखम, शिरोमुखम म्हणल्यारी दोंड. मागीर ಮತ್ತೆ पुरा हजार हजार ಮತ್ತೆ आम्ही पुरा हे विश्वरूपांत पळयला दावाक कितले सहस्र सहस्र येस दोळस तोंडेस हातस म्हण सांगून. सर्वत श्रुती मल्लोके तका कितले की कान असते. सर्वमावृत्य तिष्ठती, पुराकडने तोस. कोण ये? सुपर सोल, परमात्मा. मागीर सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्व प्रत्येव निर्गुणम गुणभोक्तृ च. तो प्रतीकडने असं सर्वेंद्रिय गुणाभासम तक सर्वकडने इंद्रिय असते आणि सर्वकडने इंद्रिय ना म्हणून असते. परमात्मा का प्रत्येक के कारण जल्लरी तो तका प्रत्येक इंद्रियाचे मूल तो जलरी तक इंद्रिय नाके आणि प्रत्येक सकल जीव जाला तो मेंटेनरू परिपालकू जलरी तो कंचे वैरी आसक्त जाऊन ना. येवे आम्ही 9वा अध्यायात पळयला. मयि सर्वमिदं पुण्यम नाही सॉरी 9.34 ಅಂತ ಪಳೆಯಲ್ಲ. ಮಯಾ ತದಮಿದಂ ಸರ್ವಂ ಜಗದವ್ಯಕ್ತಮೂರ್ತಿನ ಮತ್ಸ್ಥಾನಿ ಸರ್ವಭೂತಾನಿ ನಚಾಹಂ ತೇಷ್ವಸ್ಥಿತಃ. आव प्रत्येक पळून घेता जाल्यार हांव कंचंती तचवेरी आसक्त जावन ना म्हणून देव सांगतशिलो. नयनतांत आमी हे पळयला तेची सांगतच पळोवपास देव हांगा. प्रत्येक इंद्रियाचे मूल जाल्यारी ताका इंद्रिय ना काही. प्रत्येकला काही पळोवन घेता म्हण जाल्यारी तो खंयचेर आसक्त ना. म्हळ्यार हांगा एका कॉन्ट्राडिक्शन आमकां दिसता हे स्टेटमेंटांतू. वेदांतू तशीची प्रत्येक स्टेटमेंट आमकां वेदांतू कॉन्ट्राडिक्टरी जावन दिसता. ताका मात्र आमकां म्हणावचे ताजे कितें आमकां गुरू जावका म्हणचे. वेद एकलो शिकू सादिना गुरू नातलेरी वेदांतू सांगता. आता गजेंद्र स्तोत्र पळयंती अरूपायोरु रूपाय म्हण सांगला दावाक. गजेंद्रान स्तुती करताना अरूपाय म्हणारी ताका रूप ना. मागीर तेची तदनंतर कसं सांगला उरु रूपाय म्हणारी ताका मल्टीवेरिड फॉर्म्स मस्त रूप असं म्हण. ताजे अर्थ कसं जालें सूर्य रूप ना म्हणले मागीर मस्त रूप असं म्हणले. ते रिकन्सिलेट केले रे आम्ही. ताजे अर्थ कसं म्हणल्यार आमगेले वेरी रूप नाही दावाक. आमगेले वेरी मज्ज मांसशील रूप नाही. दिव्य रूप दिव्य स्वरूप तागेले सच्चिदानंद विग्रह तो म्हणून. उदाहरणाक अनेक सांगचे म्हळ्यार तो निर्गुण म्हणटा. ती निर्गुण म्हळ्यार तो गुण नावे तशी नाही. निर्गुण म्हळ्यार आमगेले वरी गुण सात्विक की राजसिक की तामसिक की गुण आशिल्ले नाही. तो सकड गुणाक अतीत म्हणून ताजे अर्थ. उदाहरणाक एक क्रूड एक्झाम्पल दिव्यात म्हळ्यार आता एकल्यानं सांगली म्हणले क्या यो मेगेले पूतच नवे एक महिन्याला जाल्ले कसले खायना सगळे दिसा कसले खायना पळय तुम्ही जाल्यार हे नमन्याचे थोर जावन येता कसं म्हण गोतना म्हणून. ताजे अर्थ कसले तसं 15 की 20-30 जाले कसले खायना जाल्यार पळय ती एक दिसी तुम्ही खावचे पळोवचे मेळ सादिना म्हणून. ताजे अर्थ कसं जालें तो थोर जाता असं आरोग्य तागेले वायट जायना. ताजे अर्थ कसं म्हणल्यार रिकन्सिलेट करून पळयल्यार तो रात्री खातस सकाळी खायना म्हणून. तशी हांगा देव प्रत्येकाक अतीत म्हणून हांगा देव सांगतस. प्रत्येक इंद्रियाचे मूल कयतो जाल्यार
तक्क इंद्रिय नाकय म्हळ्यार तागेल इंद्रिय विशेष रूपारी आमगेल इंद्रिया वेरी दोळ्यान पळोवचे मात्र न्ही, कान्नान आयकुचे मात्र न्ही, प्रत्येक इंद्रियांतूय तुकोन प्रत्येक कामय जाता. ताका दोळ्यान जावका जाल्यार सृष्टी करूं येता, आमकां दोळ्यान सृष्टी करूं साध्यस्वे ना. कान्नान जावका जाल्यार खावं येता, दोळ्यान जाय जाल्यार हुंग येता. अंगानि यस्य सकलेन्द्रिय वृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति कलयन्ति चिरं जगन्ति आनन्द चिन्मय सदुज्ज्वल विग्रहस्य गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि. सगळ्याके गोत्तशिले ब्रह्म संहिताचे श्लोक प्रत्येक अंगांतू तो प्रति विंगडे कामे करता. मत संगीला वेरी दोळ्यांतू सृष्टीदाय करता तजर्तु ते. अत अन्य श्लोकांतु बहिरन्तश्च भूतानाम् अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्दिके च तत्. तो बहिरन्तश्च भूतानां प्रत्येक जीवराशि तो जीव जंतुंतो बहिनी बाहेरी असके भितरे असके अचरांत असके चरांत असके कंचे हलतात अंतु असके एनिमेट वस्तुंतु असके इनएनिमेट वस्तुंतु असके देवो सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चांदिके च तत्. दूरस म्हणजलरी तो लग्यस म्हणल्यारी तो हृदय भितरी अस बाहेरी अस. बाहेर पळोवचे गेल्यारी बाहेर ना तो भितर अस, भितर पळोवचे गेल्यारी बाहेर अस अशी. मागीर हे सकड कोणा लक्षण परमात्मा लक्षण. अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. प्रत्येकाचे सृष्टी करचे ताणे, प्रत्येक लय करचे ताणे. आणि विंगड विंगड जीवराशींतू विंगड विंगड रूपारी असतो. म्हळ्यारी तो एकांत अशी डिवाइड जावन असं म्हणून अर्थ नाही. एकांत अशी एक कुडके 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 जावन तशी नाही. तो प्रत्येकडेने सर्वत्र जाव आशिल दाखोन तो प्रत्येकांत दिसता. आज नंतर कडेरी देवू 7 श्लोकांत हे सगळेची अध्याय ಒಟ್ಟು कोर्ण एक ताजे एसेन्स सांगता. एक 8 श्लोकांतू तांतू सांगता देवू सुलभेर गोत्कोळचेक कशी आमकां डेली आमी पळयता ती नित्य एक सुमार बुडकुळ्यांतू उद्दा भोरून दवरली म्हणजे वयर एक सूर्य म्हणजे ते सूर्य कशी प्रत्येक बुडकुळ्या उदकांत कशी दिसता ते प्रकार सूर्य ते कुडके कुडके करून घालावे एक एक बुडकुळ्यांतू ना. ते शीची एक सूर्य तो विंगड विंगड शे दिसता जल्लरी विंगड विंगड नाही तो एकलोची म्हणून हांगा देव सांगता. मागीर सांगता ज्योतिषामपि तज्ज्योति तमस परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितं. तो ज्ञान करून घेवचे का ज्ञान तोची आणि ज्ञानाक अंतिम उद्देशूय तोची आणि ज्ञान ते मना करून घेवची वस्तूय तोची म्हणून सांगता. आणि सांगता कसं म्हणल्यार इति क्षेत्रम तथा ज्ञानम. एक क्षेत्र सांगले आमकां कसं म्हणू अर्जुना तुका ज्ञान कसं म्हणून सांगले तथा ज्ञानम तशीची ज्ञान कसं म्हणून सांगले. ज्ञेयम ज्ञेय वस्तू मना करून घेवची आशिल्ली वस्तू कसले ते ब्रह्म म्हणून सांगून ते ब्रह्म ते कसं म्हणून सांगले तुका तुका समासतः म्हळ्यार इन शॉर्ट संक्षिप्त जावन तुका पुरा सांगले जाल्यार कोणा मना वता ये मना वचका जाल्यार ताण मेगेले भक्त जावका मद भक्त एतद विज्ञाय मद्भावायोपपद्यते. एक भक्ता मात्र ये मना करून घेवचं साध्य. याची उत्तर दावान 4 अध्यायात सांगला. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातन भक्तोऽसि मे सखा च इति रहस्यं हेतदुत्तमं म्हणून हांव सांगचे ज्ञान अर्जुना मना करून घेवका जाल्यार
मिगेले भक्त जाव का आणि सक जाव का म्हणून सांगला 4 अध्याय तो ते शीची तेच देव अंग सांगत पड भक्त जाव का म्हणारी भक्त भक्ती आणि भगवंत हे शास्त्रांतू 3 विषय भक्त भक्ती आणि भगवंत ते देखून भक्ती ये लोकाचे विषय नाही वृत्ती नाही भक्ती हे एक दिव्य जावन ते 10 लोकाचे आध्यात्मिक लोकाचे का वृत्ती भक्ती म्हणारी 10 बहिरंग शक्तीचे वृत्ती नाही 3 वस्तस सकड म्हणारी जीव एक तटस्थ जीव एक बहिरंग शक्ती 10 तक्का एक्सटर्नल पोटेन्सी म्हणतात ती महामाये माया बहिरंग माया आणि एक इंटरनल शक्ती ते आंतरिक शक्ती 10 इंटरनल पोटेन्सी आणि तटस्थ शक्ती म्हणत तटस्थ शक्ती म्हणाली मार्जिनल एनर्जी 10 तट म्हणणारी तटस्थ शक्ती म्हणणारी आम्ही जीवात्मा चिके श्रद्धे कोर ऐकू का तटस्थ जीव म्हणणारी तट म्हणला कसला तट म्हणणारी एक नैंचे साइडान की समुद्र साइडान तो तट म्हणणारी तीर तट इज द पॉइंट वेअर इट टचेस द लँड अँड वॉटर खै ते तट म्हणणारी तका उद्दाकही अपुडू जाता आणि लँड अपुडू जाता तशीची आम्ही तटस्थ जीव म्हणणारी आमका ए साइडान तू कृष्णस तेकडे मायस ते आमगेले चॉइस इज अप टू अस आमक जाय जाल्यार कृष्णाक चूज करूया कृष्णान आम्ही जीव बजी मैन्यूट अणु आम्ही हंगेताना कृष्णाला अंश जलेल देखून आमका कृष्णाक कशी कृष्णालंतू मस्त गुण तशी एक गुण स्वातंत्र्य इंडिपेंडन्स ते गुणाचे अंश आमका येता कशी म्हळ्यार एक समुद्र उदकाक एक तट्टे उद्दा कळल्यारी समुद्र आशिल ते मिठ्ठा गुण ते तट्टे भितरी आशिल उदकाक कशेस ते प्रकार आमका 10 ते अंश जलेल देखून 10 स्वातंत्र्य म्हणल्यार गुण आमगेल्यांतू यस आमका कसं जाय जाल्यार चूज करूयेत आम्ही कृष्णा चूज केल्यार आम्ही चंदायरे कृष्णा लोका पावयेत ना आम्ही माये चूज केली वे आम्ही अंगाची गुण अंगाची जनन मरण चक्रांतू घुमयेत तशी आम्ही कसं करतात आम्ही तटस्थ जीव जाल्यार देखून ते तट हातून येऊन आम्ही स्पिरिच्युअल कृष्णाक घेऊन आम्ही भक्त जाल्ले कृष्णाले भक्त भक्ती आणि भगवान हे तिन्ही एक लाईन आरसूचे एक भक्त आणि भगवान आणि भक्ती हे तिन्ही दिव्य ऐहिक लोकाचे विषय नाही ऐहिक विषयाचे वृत्ती नाही भक्ती ते भक्ती आध्यात्मिक लोकाचे दिव्य वस्तू ते देखून एक भक्त जाल्यार मात्र आमका हे सकड मनावता म्हणून देवंगा इति क्षेत्रम तथा ज्ञानम ज्ञेयम चोक्तम समासतः मद्भक्त एतद् विज्ञाय मद्भावायोपपद्यते म्हणून सांगून भक्ती महिम्यांग चढयतस ये सेक्शन 13 to 18 भगवद्गीतेचे ज्ञान सेक्शन ज्ञान विभाग जाल्ल्यारी कृष्णंगा भक्तीक महिम दिवन भक्ती हायलाइट करतस भक्ती वयर करून महिम दाखवून ताची दाखयतस आणि 20 तुकोन 24 श्लोकांतू कसं सांगची म्हळ्यार दवान प्रकृती आणि पुरुष अर्जुनान स प्रश्न निमगेलेला स तंतु प्रकृती आणि पुरुषाच्या आन्सरांनी काही जायनी त्या प्रकृती म्हळ्यार कसले
निमगेलेलस ते आता कृष्ण उत्तर दितस कसं म्हणून प्रकृतीं पुरुषं चैव विद्येनादि उभावपि विकारांश्च गुणाश्चैव विद्धि प्रकृती संभवान. अर्जुना पळ विद्धी विद्धी म्हणल्यारी मन आकोरंगे उभव दोन्ही कोणसकड प्रकृती आणि पुरुष. प्रकृती आणि पुरुष दोन्ही म्हणल्यारी जीवात्मो आणि परमात्मो दोन्ही अनादी. हंगा पुरुष म्हणल्यारी आत्म परमात्मने जीवात्म प्रकृती आणि जीवात्म दोन्ही अनादी म्हणून मना करून घे विद्धी आणि तಕ್ಕ संबंध जावनशील त्या विकारच नव्हे ते पुरा ಬೆಳವಣಿಗೆ सगळ प्रकृती मित्तानं सृष्टी जाऊचे म्हणून मना करून घेवचे म्हणून देव सांगता. आणि सांगता कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृती रुच्यते पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतु रुच्यते. ये पुरुष सुख आणि दुःख अनुभव करता. पुरुष म्हणल्यार जीवात्म जीवात्म सुख आणि दुःख अनुभव करता. तजे हेतु कोण प्रकृती रुच्यते कारण कोण प्रकृती मित्तन कार्यकारण कर्तृत्व पूरा ये आमगेला कर्म जाऊचे पूरा त्याचे कार्य कारण पूरा प्रकृती झाले ते अनुभवसूचे कोण अनुभवसूचे पुरुष जीवात्म भोक्तृत्वे हेतु रुच्यते म्हणून देव सांगता. त्यांना हंगा नेक्स्ट श्लोक अंत कसं सांगतं म्हणल्यारी पुरुष प्रकृतीस्तो हि भुंक्ते प्रकृती जान गुणान कारणं गुण संगोस्य सद सद्योनि जन्मसो. हंगा देव सांगता पुरुष प्रकृतीस्तो हि जीवात्मो हे देहा भितरी यस प्रकृती भितरी यस जलरी भुंक्ते प्रकृती जान गुणान ते प्रकृती तू असून सत्वर जन तमो गुण ಮೂಲಕ ತಾನೆ कसले कार्य कोर्नो तक सुख की दुःख की असपळ ते अनबिसितस. इत्याक म्हणल्यारी हे प्रकृती ಒಟ್ಟು ताणे दवरून घेतील ते संबंध प्रकृती ಒಟ್ಟು दवरून घेतील ते संबंध मितेन तो ते भुक्का जाता. त्यांना अंगे प्रश्न येवचे पुरो कसं म्हणल्यारी आम्ही पूर्वजन्म चांग केले म्हणजे ए जन्म अनुभविसतांती पूर्वजन्माके अनुभवशील कसले आम्ही ताजे पूर्वजन्म केलेले ते कसं की कर्म आम्ही त्यांना मी पूर्वजन्म अनुभविसिल आणि येवचे जन्मांत आम्ही ए जन्म कसं करता की ते अनुभविसतांती अशी म्हणजे आमका अंग तुकून बाहेर येवचेक नावे दवा आमगेले या जन्मूची आम्ही पूर्वजन्म ಒಂದೂನು येवची म्हणजे कसले एक वाट नावे म्हणून एक मनुष्यानं कोणी एकला भक्तानं संशय करू पुरो. तर कसं म्हणारी उत्तर इकराचे स्कंदांतो भागवतांत प्रभुपादान बरेला उदाहरण दिला तंतो कसं म्हणल्यारी एक कोणी एकलो एक मनुष्य एरोप्लेन आवतच म्हणले की आता तिकीट घेऊन एरोप्लेना चढलं म्हणले की ते चढल्यानंतर त्या एरोप्लेनांतो वत असताना त्या खई कशी जाल्यारी कसले देवचे जायना कसले करू जायना नक्क म्हण करू जायना त्या गेले ट्रिप एक पंत चोण ते एरोप्लेन सोन जाल्लेरी तक्का देवताची तगेल परिणाम कसले म्हणून ताणे ते एरोप्लेन बेशील कडन निश्चय करूयेत. ताणे त्या एरोप्लेन बेसून चंदायरी कोणाले वर्तन केली म्हणजे लागी बेशील जण लोटो कंचे फिल्म इंडस्ट्री कोणाई मेळली म्हणजे तागेले चंद करून उल्लोन तागेले कसले निमगोन म्हणजे ताक देवताची चांगेक सिनेमा एक रोल की डान्सर की कसले जावेत बिझनेस मॅन लागी बैसून आशिल म्हणजे बिझनेसमॅन लोट उल्लोन केली म्हणजे एक तगेल बिझनेस आणतो ताणे पुरोगती प्राप्ती करूयेत देऊन जाताची तेची ते एरोप्लेन भितर जणाला पूर सो लढाई करून घेतली म्हणजे ताण देऊन जाताची तका
जय लागलतांती ते देवताची कसल गेले म्हणून नेक्स्ट व्हॉट नेक्स्ट म्हणून ताणे ते डिसाइड करूयात एरोप्लेन बेशील नंतर ते प्रकार आम्ही एक जन्म घेऊन गेला ते जन्म घेऊन जत्तची आम्ही व्हॉट नेक्स्ट म्हणून आम्ही डिसाइड करूयात आमका कृष्ण जाय की माय जाय की म्हणून आम्ही निश्चय करून घेऊयात कृष्ण जाव का म्हणजे आम्ही आमगेल गुरु ना ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव गुरु प्रसाद पाये गुरु कृष्ण प्रसाद पाय भक्तिलता बीज म्हणल्यास चैतन्य चरितामृतांतो ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव सगळे ब्रह्मांड बहुता काही जल्लेरी कोणाक कंची भाग्यवंत जीवाक गुरुले आणि कृष्णाले प्रसाद मेळणो ते भक्तिलता म्हळ्यारी भक्तीचे ते वाली भक्ती ते वाली म्हणून अंग काढला भक्ती वालीचे ते बी कोणा मेळता त्यांनी भाग्यवंत कोण भाग्यवान जीव तांक मात्र मेळची काय ते भक्तिलता बीज मेळली म्हणजे आमक ते प्रभुपादाले परंपरे येवन प्रभुपादान आमक सगळा ते महामंत्र दिला ते प्रकार आम्ही ते लता म्हणल्यार ते वाल्लीक आम्ही ताका उद्दागल का कीर्तने आणि सत्संग म्हणाले ते अंत हरिकथा ऐकून ताका ते उद्दाल येऊन ते वाली वैर गेल्यारी शीदाची कृष्ण लोका वचून पावन ताका फल कसं म्हणल्यारी कृष्ण प्रेम ते प्रेम आमका मेळता ते देखून हंगा प्रत्येकाक प्रकृती कारण जीवात्मक सदा सद्योनी भुंगते प्रकृती जानगुण अनुभव करचे जीवात्माना प्रकृती कारण आम्ही दावाक माय सोण कृष्णाक हे करका सांगून ते कशी उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुष पर यंगा सूपर सोलाचे डेफिनेशन 13.23 उडगासु भगवद्गीतेंतु परमात्माले डेफिनेशन उपद्रष्टा हनुमंता तो सीयर प्रत्येक अंगेले प्रत्येक जीवात्माले ते सोणी जवो वाघ जवो अस्थि जवो मुई जवो सानेक आम्ही मायक्रोब जलरी जवो तगेले हृदय तज्जे तज भितर बेसून हृदया भितर बेसून परमात्मा जावन तो कसं करत असं म्हणून उपद्रष्टा पळयता आणि हनुमंता परमिट करता परमिटर आमक कसं इच्छस की ते तो साधिस येता कसं जाय म्हणून आश करता की ते देखून आम्ही तोची जाय म्हणून आम्ही साधी आशी करका म्हणता का सांगच्या इसकडे मी पंचाध्याय पळयला भरता भोगता मेंटेनर भरता म्हणल्यार तो आमका पालन करता भोगता महेश्वर परमात्मेति चाप्युक्तो परमात्मा म्हणून सांगता आणि पेति पुरुषम प्रकृतीम च गुणैः अभिजायते तक जन्म नाके नस भूयो आणि तका वापस अभिजायते तो जन्म घेना कोण प्रकृतीम य एवं वेति पुरुषम ये कोण मना करून घेता कसं सकड पुरुषम प्रकृती गुण हे सकड कोण मना करून घेता आता सांगेल दावाना पुरुष कोण प्रकृती कोण आणि गुण कसले आका भितर आजी भितर अशिले संबंध कसले आजी भितरी प्रकृती आणि पुरुष संबंध कसले पुरुष प्रकृती आणि गुण संबंध कसले सकड कोण मना करून घेता तो सर्वता वर्तमानोपी कशी जलरी तो पळयताना ते करू पुरो हे करू पुरो ऑर्डिनरी मटेरियल ऍक्टिव्हिटीज करू पुरो पळयताना मात्र अपॅरेंटली जलरी तो आणि मात्र जन्म घेना नसो भूयो बी जायते म्हणून देव सांगता आणि देव सांगता 25 आणि 26 श्लोकांतो हे मात्र मना करून घेऊ म्हणजे अनेक दोन्ही वाटस कसं सकड ध्यानेन आत्मने पश्यन्ति केचिद आत्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे कसं सकड एक ध्यानेन आत्मने ध्यानात बेसून तो तगले आत्मा पळून घेता अनेक अन्य सांख्येन ಕೆಲವು ಜನ ಕೇಚಿತ್
सांख्येन योगेन सांख्य योग अंतू मळरी ज्ञान योगेन ज्ञान कर्म ज्ञान अर्जन करून ಕೆಲವು ಜನ ದವಾ ಮನ ಕೊರಂಗೆತ್ತಂತಿ ಮಗ್ಗಿರಿ ಅಪರೆ ಕೆಲವು ಜನ ಕರ್ಮ ಯೋಗೇನ ಚಾಪರೆ कर्म कोरून कर्म मुखांतर दवाक निष्काम कर्म कोरण हगोर हे मेगेल कर्म कोरचे तूची करता आणि करविता म्हण सांगून कोण ते करचे करोचे पूरा तूची दवा म्हण सांगून मना करून घेऊन कर्म मुखांतर ಕೆಲವು जन कृष्णाक मना करून घेता अन्ये त्वेव मजानंत अनेक श्लोकान सांगत बलदेव आणि ಕೆಲವು जन अन्ये ಕೆಲವು जन त्वेव मजानंत तू मना करून घेता कशी श्रुत्वानेभ्य उपासते तेपि चाति तरंतेव मृत्युम श्रुतिपरायण त्यांनी मृत्यूक दांटवतांती मळरी गोलोका पावतांती मृत्यूचे संसार चक्र दांटवितांती कशी श्रुत्वानेभ्य उपासते काली ऐकून गौर गोविंद महाराज सांगतशिलंती खाली ऐकलं पुरके कृष्णा काणी ऐकून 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 ऐकल्यान कृष्ण लोका पाव्यत मृत्युम श्रुतिपरायणाः तेपि चाति तरन्ते त्यांनी दांटवैतांती मृत्यू दांटवैतांती खाली भागवत ऐकून काय ना जलरी भागवत ऐकूच ना मंजलरी सगळे दिसू हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे खाली साउंड वाइब्रेशन ऐकलं जल्ले ये साधारण मेटीरियल साउंड वाइब्रेशन नहीं है या दिव्य जावनशील है आमगेले मनाक आमगेले आत्माक आमका मना कोरून दिवून आम्ही ते मुखांतर खाली मंत्रांतू आम्ही दावा पाव्यत दावा लोका वचून तागेल सेवेंतू ते सर्व येत अतंग जल्ले 26th श्लोक अंतू भगवंतान अर्जुनान स प्रश्न निम्गे इल्ले स प्रश्न के उत्तर दिल्ले तैक ते अध्याय सरले अत 27th कुनो 35 तय खाली अज्जे वापस एक रिविजन शेकोरनो कशी एक परीक्षेक वत्ताना चरडा क शिकोन पुलदीस रात्री सकाळी उठून शिकोन एक आवसू कशी वापस पळना ते अशी बरे ते हे म्हणून कडाचे जिस्ट सांगता ते प्रकार देवू 27 to 35 तय सांगता हे अर्जुना हे प्रपंचांतू कसं तू पळयतस की ते प्रत्येकांत ते स्थावर जावो ते जंगम जावो मूवेबल और इमूवेबल कंचे जावो इनॅनिमेट और एनिमेट कंचे जावो तंतु प्रत्येकांत क्षेत्र आणि ते क्षेत्रज्ञायक संयोजन ते तंतु दोन्हीनातील कसले वस्तू या सगळे लोकांतू इना म्हणता समम पश्यन ही सर्वत्र समवस्थितमीश्वरम ये प्रत्येकडे परमात्मा कोण पळयत की आणि प्रत्येक जीवराशींती आत्म परमात्मा असं म्हणून सांगून आपणाक अधोगतिक वर्णतील वैर कोण वर्त की तो परम रबल कोण म्हाका प्रत्येकांत परमात्मा रूपारी प्रत्येक जीवराशी असं की असं म्हण पळयत की तो केन्नाय पुरोगती पावता वैर स्थितींतू वत्ता मागीर सांगता देव ताजे भितर आशिल्ले परमात्मान करची ते म्हणून कोण मना करून घेता की तो त्या प्रकृतीन करची की म्हणून मना करून घेता की तो जावन तरी बदलची अर्थ करून घेतिलो म्हणून सांगता हेची उत्तर दावाना 3 अध्याय ती सांगला प्रकृति क्रियमाणानि गुणे कर्म विभागशः गुणकर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते आम कर्ता म्हणून विमूढ लेखता त्या विमूढ नाही जललो हंग सांगला पळ कोण प्रकृतीन तू जाऊची प्रत्येक कर्म ते जीवात्मान करची नाही म्हणून कोण मना करून घेत की
अंग सांगला तेच श्लोक एक पॅसिव्ह वॉइसर सांगला एक ऍक्टिव्ह वॉइसर सांगला विंगड शरीरांतू विंगड विंगड अस्तित्वारी पळोचे ते विंगड विंगड रूप एक परमात्माले विंगड विंगड रूप ते म्हणून कोण म्हणा करून घेते की तो ब्रह्मन परिकल्पना अंतू आशिलो म्हणून ब्रह्मन म्हळ्यारी ते ब्रह्मन रिअलायझेशन जाल्लो ब्रह्मन साक्षात्कार जाल्लो तो म्हणून देव सांगता मगरी अनादित्वा निर्गुणत्वात् परमात्मायम अव्यय शरीरस्थोपि कौन्तेय न करोति न लिप्यते ते आत्मो अविनाशी सनातनो आणि क्षय न तका गुणातीतू म्हणून कोण मना करून घेत की तका कर्माची लेपन लग्ना कशी आकाश वैरस की आणि प्रतीकडने गुंत की वारे जाल्यारी वार केदने आकाश रस की ते प्रकार एक कसले ब्रह्मन ते जीवात्मा असल्यारी तज्जे ते शक्ती तू तज्जे ते उज्वाडाक इफल्जन्सांतू सगळे शरीरांतू तेज तज्जे अस ते शरीराक चेतन येवचेची ते आत्मशील देखून म्हणून तो मना करून घेता ते एका एक्झाम्पल दिता देव आणि सांगता यथा प्रकाशयत्येक कृष्णं लोकम इमं रवि क्षेत्रं क्षेत्री तथा कृष्णं प्रकाशयति भारत कशी आवतावळ संगेला वरी सूर्य एक मस्त बुडकुळेंदवरलरी प्रतीयकांती दिसत की ते प्रकार देव प्रतीयकांती शरीरांती प्रकाशयति उज्वाड दिता देव क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेवम् अंतरं ज्ञान चक्षुष भूत प्रकृति मोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम हे कोण मना कर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आज अंतर व्यत्यास कोण मना करून घेता कशी ज्ञानचक्षुष म्हळ्यारी द नॉलेज ऑफ आईस ऑफ नॉलेज ज्ञानाचे दोळेंतू कोण म्हणा मरता आई टू सी आई म्हणतात सुरवेरची आई ई वै ई दोन्हीची आई आई हा ते कंची दोळेंतू मक्क मना करून घ्यायचं साध्य की ते आई टू सी आई तक्क ज्ञानचक्षुष म्हणतात ते ज्ञानचक्षुष कोण आस तन्नी भूत प्रकृती मोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम ते तन्नी मना करून घेतली एक क्षेत्र विंगड क्षेत्रज्ञ विंगड मागेरी प्रकृती विंगड पुरुष विंगड हे सगळं कोण मना करून घेत की तन्नी तंगेल ज्ञानचक्षुषान मना करून घेतलेरी आणि ताजे संबंध कोण मना करून घेता तांका ये बंधनाच तुकून मुक्ती जावचे विधान मना करून घेऊन तंगेल ते जीवनाचे उद्देश त्यांनी पाव्यत म्हणून सांगून अंगा देव कशी एक 24 एलिमेंट्स अंतू कशी ते कार्यक्षेत्र परिमित कार्यक्षेत्र लिमिटेड जावन आशिल्ले ते फील्ड ऑफ ऍक्टिव्हिटीज आमकां प्रति एक लिमिटेशन आसा एक दोळो इतले अर्ध एक 10 की 20 फीट ते दिसता मागीर दिसना पक्षी तशी नाही ते विंगडच येता ते वयर तुकून कितले मैल कटल्यान दूर दिसता आमकां कितले की दूर तुकून येयले एक वॉइस मात दिसता ताजे नंतर येयले वॉइस आमकां आयकना तशी प्रत्येक लिमिटेशन आसा आमकां कितले जोर उलोवचें जायना प्रत्येक लिमिटेशन आसा तशी एक परिमित जावन आशिल्ले एक कार्यक्षेत्रांतू आमी शिरकल्यांती ते बंधनातून आमकां भायर येवचेक हे अध्याय प्रति एक कसं म्हणते अर्जुनान निमगेले ते 6 टर्म्साचे अर्थ आणि ताजे इंटर कनेक्शन आमी मना करून घेतल्यारी खंडित जावन आमकां हे कृष्ण लोका वचून थंय तागेले सेवे करूं ते देखून एक वाटक कसं मना करून घेवच म्हळ्यार आता आमी थियरिटिकली मना करून घेतले हे बदलची प्रॅक्टिकली आमी हे अनुभव करका कोण एक नाताले वरी एक सोलेर आमी कुडले आमकां बेजार जाता होगळ सिगळ कुडले आमकां मना भितर फुलता हे सगळें आमगेले साधारण आशिल्ले
विकार अंतु चुकून सक्कड भारी का म्हणून आमका थिअरिटिकली गोतस प्रॅक्टिकली जाव का म्हण जाल्यार आमकां ते शिला प्रभुपादान दिल्लेले ते एकच अमृत जावन आशिल्ले ते मंत्र अमृत म्हणून आमकां गोतना ते आमी राती दीस कितली केल्यारी पावन आमकां करू आळसाय जाता ते आळसाय खंडित जावन आमी लोक्कोन आमके चांग आमकां गोतना आमकां कितू चांग म्हूण गोतना दवा म्हूण तागेले गी मागून म्हाकाय तशी तुमी आशीर्वाद करता जाल्यार इतले नाम जप करून आमी हे मना करून घेवचे आमकां देवान अनुग्रह करता आणि गुरु गेले की मागून घेता हांव परिपूर्ण आशीर्वाद दिवका म्हूण सांगून आजी आमकां सगळे सांगला म्हण जाल्यार तुमकां अर्थ जाल्ला की तुमकां खुशी जाल्ला म्हण जाल्यार ते मुगेले गुरु महाराजान मुगेल वयर केलेले आशीर्वाद आणि ते प्रकार हांव सगळे सांगिल तुमकां मना दुःख जाला की मना वचन की चूक जाला की मुगेले स्लिप ऑफ द टंग म्हणटा ती कसले जाला म्हण जाल्यार अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा।